चला, आपण बरंच काही बुलियन अल्जेब्रा बद्दल शिकलो. आता तो बुलियन अल्जेब्रा इम्प्लिमेंट करण्यासाठी कम्प्युटरमध्ये जे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस वापरलं जातं, विच इज कॉल्ड गेट. तर आता आपण गेटची माहिती करून घेऊ. जी गेट्स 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 आपण म्हणत होतो, बेसिकली दोज गेट्स आर बिल्ट युझिंग ट्रान्झिस्टर्स. जे कोणी 10वी मध्ये फिजिक्स शिकले असतील, 8वी 9वी 10वी मध्ये, त्यांना ट्रान्झिस्टर कॉन्सेप्ट माहिती असेल. हे ट्रान्झिस्टर डिव्हाइस काय असतं. इट इज अ डिव्हाइस that acts depending on the voltage level of an input signal. Either it conducts or blocks the flow of electricity. आपल्याला बायनरी मध्ये काय हवं? आपल्याला फक्त दोन बिट्स हव्यात, 0 किंवा 1, ऑन किंवा ऑफ. तर हा जो ट्रान्झिस्टर आहे, हा बेसिकली इट इज अ सेमीकंडक्टर. You cannot call it a good conductor, or you cannot call it a good insulator. So basically, depending upon what input signal is, it whether conducts or it don't conduct. So this is a property of this transistor is used to represent bit 0 or 1. आता आपल्याला इथे फिजिक्स शिकायचं नाहीये. तो ट्रान्झिस्टर कसा चालतो, व्होल्टेज त्याचं आउटपुट ते 0 किंवा 1 कसं येतं, आपल्याला आता याच्याशी काही देणं घेणं नाहीये. सो यू जस्ट वॉन्ट टू अंडरस्टँड की ट्रान्झिस्टरने हे इलेक्ट्रॉनिक गेट्स बनवली जातात, ही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस बनवली जातात, जी बुलियन अल्जेब्रा इम्प्लिमेंट करण्यासाठी वापरतात. सो द ट्रान्झिस्टर इज यूज्ड टू कन्स्ट्रक्ट द. Okay, easiest gates to create are the NOT, NAND, NOR. अगेन इथे फक्त पाहून घ्या, इथे हा सिंगल ट्रान्झिस्टर आहे, इथे हे दोन ट्रान्झिस्टर्स आहेत आणि त्याच्यातून नॅन्ड गेट बनवलेला आहे, त्याच्याने इथे नॉर गेट बनवलेला आहे आणि इथे नॉट गेट बनवले आहे. तर आपण बुलियन अल्जेब्रा मध्ये पाहिलं की देर आर 3 ऑपरंड्स, नॉट, अँड आणि ऑर. आणि त्याच्यावर आणि ते बुलियन ते जे बुलियन ऑपरेटर आहे नॉटचा, तो या नॉट डिव्हाइसने इम्प्लिमेंट केला जातो, विच इज नथिंग बट अ ट्रान्झिस्टर. आपण डिटेलमध्ये याच्या नंतरच्या स्लाइड मध्ये पाहू. Okay, logic gate. It is a physical electronic device, a circuit implementing a Boolean function, a logical operation performed on one or more binary inputs that produces a single binary output. So this is a device which takes one or more input bits and then it output a single binary bit. All right. So the basic logic gates are not, and, or. He basic Boolean operators पण आहेत, not, and, or. पण using all this, more gates are created. ह्याच्यापेक्षा जास्त gates बनवली जातात. So basic logic gates are not, and, or, XOR म्हणजेच exclusive or NAND. ते पण आपण शिकलो होतो आधीच्या ह्याच्यामध्ये. आणि NOR. Logic blocks are built from these gates to implement basic logic functions, that is not, and, or. आता लॉजिक ब्लॉक्स आर बिल्ट फ्रॉम दिस गेट्स टू इम्प्लिमेंट म्हणजे आपण बघितलं होतं, एखादा ट्रूथ टेबल दिलेलं असेल, एखादी रिक्वायरमेंट दिलेली असेल, तर त्याच्यासाठी तुम्हाला सर्किट बनवावं लागतं. यू कॉल इट अ लॉजिक ब्लॉक. तर हे लॉजिक ब्लॉक ही गेट्स वापरून बनवली जातात. Any Boolean function can be synthesized using set of and or not gates, or only NAND gates, or only NOR gates. म्हणजे and or not gate एकमेकाला जोडून सर्किट बनवलं जातं, किंवा मग फक्त नॅन्ड गेट्स आणि नॉर गेट्स वापरून सर्किट बनवलं जातं. ठीक आहे. And these are combined, all these gates are combined into circuits to perform more complicated tasks. Behavior of gates is described by three notational methods: a Boolean expression, logic diagram, and truth table. Logic diagram is a graphical representation of circuit. Each type of gate is represented by a specific graphical symbol. तर आपण हे वेगवेगळ्या प्रकारचे बेसिक गेट्स जी आहेत ती पाहून घेऊया. हे थोडंसं बुलियन अल्जेब्राचं रिपिटेशन आहे. ओके, आता इथे ही सगळी गेट्स दिलेली आहेत. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ए इज युअर इनपुट बिट, बी इज युअर इनपुट बिट, आणि एक्स इज, आपण ना हायलाइटर वापरूया. ओके, ए इज युअर इनपुट बिट, बी इज युअर इनपुट बिट, and x is your output bit. Okay, not gate.
नॉट गेटचं दिस इज अ सिम्बॉल ऑफ नॉट गेट. हा ट्रायंगल आहे आणि हा डॉट आहे. दिस इज फॉर इन्व्हर्जन. तर नॉट गेट तुम्हाला माहिती आहे नॉट ऑपरेशन काय करतं, 0 ला 1 करतं, 1 ला 0 करतं. सो नॉट accepts input A and produces inverted X. So it is also called, remember not is a unary operator. It only takes one input and it reverses that input. So hint is invert bit. So this is what is NOT gate. This is the symbol of NOT gate, and this is how you write X is equal to A inverse. Okay, त्याच्यानंतर AND gate. AND operation मध्ये आपण काय म्हणालो होतो, if both A and B are true then output true. ते मी तसं लक्षात ठेवायला सांगितलं होतं तिकडे. अजून वेगवेगळ्या मार्गाने AND गेट तुम्ही कसं लक्षात ठेवू शकता, and act as enabling, disabling or gating function. म्हणजेच काय, B controls, that is when B is equal to 1 A passes through, else it is blocked. हे वेगळ्या पद्धतीने गेट लक्षात ठेवता येतं. आपली ओल्ड मेथड काय आहे, सिम्पली लक्षात ठेवण्यासाठी सिंपल डेसिमल मल्टिप्लिकेशन करा की 0 आणि 1 चं. 0 गुणिले 0 0, 0 गुणिले 1 0, 1 गुणिले 0 0, 1 गुणिले 1 1. म्हणजे फक्त both A and B are equal to 1 then only true. ओके, आता गेटिंग फंक्शन म्हणजे काय, आता इथे काय दिलेलं आहे, B controls, that is when B is equal to 1 A passes through. आता इथे B शून्य आहे, so A is not passing through, output is 0. इथे B 1 आहे पण A शून्य आहे म्हणून A as it is पास झाला and output is 0. इथे B ची व्हॅल्यू 0 आहे, so it is blocking A, so A is not going to pass, hence output is 0. इथे B ची व्हॅल्यू 1 आहे, त्याच्यामुळे A is going to pass through as it is, and since A is 1, X is 1. So that's the meaning of gating function. तर तुम्हाला जर कदाचित डेफिनेशन आलं लिहायला तर हे लक्षात असावं. पण तुमच्या मेमरीमध्ये, मेंदूमध्ये अंडरस्टँड करण्यासाठी सिंपल अंडरस्टँडिंग इज मल्टिप्लिकेशन ऑफ द बिट्स. डेसिमल मल्टिप्लिकेशन 0 into 0 0, 0 into 1 0, 1 into 0 0, 1 into 1 1. ओके, त्याच्यानंतर ऑर गेट. ऑर गेट मध्ये आपण तेव्हा काय म्हणालो होतो की दोघांपैकी एक जर 1 असेल तर आउटपुट बिट इज 1. हे एक्सप्लेनेशन मी बुलियन अल्जेब्रामध्ये दिलं होतं. अदर वे तुम्ही काय रिमेंबर करू शकता, इट इज द हायेस्ट बिट. ऑर बिट मध्ये हायेस्ट बिटची जी व्हॅल्यू आहे ती आउटपुट म्हणून घेतली जाते. तर आता इथे 2 0 आहे तर हायेस्ट इज 0. इथे 0 आणि 1 आहे, हायेस्ट इज 1. इथे 1 आणि 0 आहे, हायेस्ट इज 1. इथे 1 आणि 1 आहे, हायेस्ट इज 1. समजलं ना? So this is what OR gate is, and this is how you draw a truth table. This is how you draw a diagram. तर AND gate जे आहे त्याची ही वर्टिकल लाईन स्ट्रेट आहे, इथे ही कर्व्ड आहे आणि हे सगळं कर्व्ड आहे बघा. ठीक आहे ना? तर ही सिम्बॉल्स लक्षात ठेवायची. गेट बद्दल जर माहिती आली तर सिम्बॉल आणि ट्रूथ टेबल ड्रॉ करायचं. ओके, त्याच्यानंतर ती बेसिक अल्जेब्रिक ऑपरेशन्स होती. आता अजून वेगळ्या टाईपची गेट्स कशी बनवली जातात. ओके, देयर इज अनदर, मगाशी आपण बघितलं एक्स ऑर गेट, एक्सक्लुझिव्ह ऑर गेट. ओके, तर ते कसं दिसतं, ते जे ओरिजिनल ऑर गेट आहे त्याच्यामध्ये ही पहा, ही अजून एक लाईन आली. सो दिस इज अ सिम्बॉल ऑफ एक्सक्लुझिव्ह ऑर गेट. तर एक्सक्लुझिव्ह ऑर गेट लक्षात कसं ठेवायचं, बी डिटरमाइन्स inversion of A, or if A and B are different then true else false. Okay, आता ह्याचाच अर्थ काय बघा, if A B determines inversion of A. alright, आता इथे B 0 आहे बरोबर, so B A is not going to get inverted, 0 is going to pass as it is. इथे B 0 आहे, so A is not going to get inverted. A is going to get passed as it is. But when B is 1, it is going to determine inversion of A. Now since this is 1, A is inverted, you got 1. इथे B is equal to 1 आहे म्हणून A is inverted and output became 0. So
Another way of XOR is B determines inversion of A, or if A and B are different, then only output is true. म्हणजेच काय 0 0 असेल तर 0 because they are same, 1 1 असेल तर 0 because they are same, but 0 1 1 0 both the bits are different, that is the output is 1. So this is the way you remember XOR. आणि OR मध्ये हे अजून एक कर्वची दांडी टाकायची. So this is a symbol of XOR. NAND गेट सांगितलंच होतं तुम्हाला. ओरिजिनल तुमचं जे अँड गेट आहे त्याचं जे आउटपुट आहे त्याला तुम्ही इन्व्हर्ट केलात की यू गेट नॅन्ड गेट. समजलं? तर ओरिजिनल नॅन्ड गेटचं सिम्बॉल, ओरिजिनल अँड गेटचं सिम्बॉल आणि त्याला इथे इन्व्हर्जनचा डॉट लावला जसा नॉट मध्ये असतो. तर हा डॉट लावला की दिस गेट बिकम्स नॅन्ड and the output is A and B चा inverse. So we know A and B फक्त 1 1 1 असेल तरच 1 होतो, बाकी सगळीकडे 0 होतो. आता ते त्याचं आउटपुट इन्व्हर्ट झालं. 0 and 0 is 0 inverted to 1. 0 and 1 is 0 inverted to 1. 1 and 0 is 0 inverted to 1. 1 and 1 is 1 inverted to 0. ठीक आहे. सो दिस इज नॅन्ड गेट. ओके, त्याच्यानंतर नॉर गेट. नॉर इज इनवर्स ऑफ आउटपुट ऑफ ऑर. सेम वे ऑर ओरिजिनल ऑर गेट आणि त्याला इनवर्स केला म्हणून हा गोळा लावला. दिस इज युअर सिम्बॉल ऑफ नॉर गेट. आणि तुमच्या नॉर गेट मध्ये मला हे ट्रूथ टेबल इथे दिसत नाहीये, पण ऑर गेटचं जे आउटपुट येतं त्याला तुम्ही इनवर्स करायचं. तर वरती ऑर गेटचं आउटपुट बघून घ्या आणि त्याला इनवर्स करा. 0 ला 1 करा, 1 ला 0 करा. ठीक आहे ना? सो दिस इज युअर नॉर गेट. ओके, तसंच गेट्स विथ मोर इनपुट्स. इथे एक एक्झाम्पल केलेलं आहे. हे आपण जास्त एक्सप्लेनेशन देत नाही, बट गेट कॅन बी कन्स्ट्रक्टेड वेअर a single gate can take multiple inputs and then you can generate the output. In this case, it is an AND gate. X is equal to A dot B dot C. So A dot B dot C is going to be 1 only and only if all three are true. Even if one of the ABCs is false, the output is going to be 0. ठीक आहे ना? तर आता तुम्हाला एखादी कंडिशन वापरायची असेल की जर तिन्ही विद्यार्थी शाळेमध्ये प्रेझेंट असले, सॉरी क्लासमध्ये प्रेझेंट असले तरच मी ट्युशन घेईन, पण एक जरी मुलगा ऍबसेंट असेल तर मी ट्युशन घेणार नाही, अशी जर तुमची कंडिशन असेल तर ए इज पहिला मुलगा, बी इज दुसरा मुलगा, सी इज तिसरा मुलगा. इफ ऑल द थ्री आर प्रेझेंट इट विल बी 1, आउटपुट विल बी 1. कम्प्युटर विल से ओके, गो अहेड, टेक अ ट्युशन. हे जस्ट तुम्हाला मी एक मजे खातर सांगितलं. ऍक्च्युअल इंग्लिश मध्ये लिहिलेल्या कंडिशन्स शेवटी अल्टिमेटली ह्या बुलियन अल्जेब्रा मध्ये त्याच्या इनपुट व्हेरिएबल एबीसी मध्ये आणि आउटपुट व्हेरिएबल एक्स मध्ये कन्वर्ट होतात. सो अगेन these are all the gates so far we have seen which are used to build electronic circuits which are used inside arithmetic logic unit to do arithmetic and logic, which is nothing but condition checking. हा निळा असेल तर हे कर, नाहीतर ते कर. म्हणजेच निळाला जर तुम्ही ए म्हणालात तर निळा जर ए जर 1 असेल तर समथिंग एल्स यू डू, 0 असेल तर यू डू समथिंग एल्स. ठीक आहे. तर असं लॉजिक हे गेट्स वापरून तो प्रोसेस करतो. सो बेसिकली सेम गोष्ट अगेन अँड अगेन या चॅप्टर मध्ये रिपीट झालेली आहे या पर्टिक्युलर लेक्चर मध्ये, पण ती महत्वाची आहे. Any logical function can be constructed using set of NOT and OR gates. Also, all logic functions can be constructed with a single gate type. If that gate is inverting, म्हणजेच NOR gate आणि NAND gate वापरून आपण लॉजिकल सफिशियन्सी ऑफ NAND gate and NOR gate आधीच्या बुलियन अल्जेब्रा मध्ये कुठेतरी वाचलं होतं, लिहिलं होतं. So basically what it says is either you can make the circuits for that given truth table using NOT and OR 3 gates, or a single gate type if that gate is inverting, which is NOR and NAND gates, which corresponds to inversion of OR and AND gates respectively. These gates are called universal gates. Okay, and fan in means how many inputs
are taken by that gate. Those are called fan-ins, and fan out is how many outputs are generated by that gate. इथे आपण सगळी मोस्टली सगळी गेट सिंगल आउटपुट असलेली गेट्सच पाहिलेली आहे. Okay, so that is fan in, that is fan out, and what is the meaning of universal gate? So NOR and NAND gates are called universal gate because using that single gate you can build any logical Boolean equation. All right, gates and logic equations. आता हे जरा थोडंसं महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. मी आधी तुम्हाला वाचून दाखवतो. The electronics inside a modern computer are digital. Digital electronics operate with only two voltage levels, that is high and low. आपण बोललो, right? Computers are digital, hence use binary numbers since binary system matches the underlying abstraction inherent in the electronics. Okay. आता आता आपण वरती सगळी गेट्स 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 बघितली, राईट? तर बऱ्याच वेळी डिपेंडिंग अपॉन काय डिव्हाइस वापरलेलं आहे, कुठला ट्रान्झिस्टर वापरलेला आहे, त्याच्यावरून त्या गेटचं बिहेवियर अवलंबून असतं. तर आता इथे काय म्हणतात, डिफरंट लॉजिक फॅमिलीज हॅव डिफरंट टू व्होल्टेज व्हॅल्यूज अँड देअर रिलेशनशिप. म्हणजेच काय, अप टू 5 वोल्ट लो व्होल्टेज असेल एखाद्या लॉजिक फॅमिलीमध्ये आणि ग्रेटर दॅन 5 वोल्ट हाय व्होल्टेज असेल, विच इज 1. So 0 to 5 volt is 0 and 5 to whatever voltage is 1. It is considered as on. Barabar. So every logic family has different representation of zeros and 1. Hence, instead of voltage levels, you will come across a terminology, or we say signals are logically true or false. आपण असं म्हणत नाही high voltage, low voltage. We simply say that signal is true or false. True म्हणजे 1, false म्हणजे 0. तर कुठल्याही परीक्षेमध्ये प्रश्नामध्ये ट्रू फॉल्स आलेलं असेल तर एक लक्षात द्यायचं, ट्रू बिट म्हणजे 1 आणि फॉल्स बिट म्हणजे 0. The another word which is used is asserted or de-asserted. म्हणजेच काय, जर 1 असेल तर इट इज asserted, 0 असेल तर इट इज de-asserted. तर जर कुठे कुठल्या प्रश्नामध्ये this particular gate output is asserted असं दिलेलं असेल तर output is 1. So asserted is 1, de-asserted is 0. तर हे लक्षात घ्या, ठीक आहे ना. So these are different terminologies you should remember. नाहीतर तुम्ही विचार कराल रे हाय व्होल्टेज आणि लो व्होल्टेज असं लिहिलेलं नाहीये. तर बेसिकली ट्रू म्हणजे 1, फॉल्स म्हणजे 0, asserted म्हणजे 1, de-asserted म्हणजे 0. The values of 0 and 1 are called complements or inverse of one another. आपण पाहिलं ते. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं, नीट अटेन्शन देऊन ऐका. Logic blocks are categorized as combinational or sequential depending on whether they contain memory. याचाच अर्थ काय, इथे मराठीमध्ये याचं एक्सप्लेनेशन काय आहे. लॉजिक ब्लॉकला 2 गटामध्ये विभागले जातं, कॉम्बिनेशनल सर्किट आणि सिक्वेन्शियल सर्किट, डिपेंडिंग अपॉन वेदर दॅट सर्किट हॅज अ मेमरी. त्या सर्किटला मेंदू आहे का, याचाच अर्थ काय, ते सर्किट जे काही आउटपुट त्या सर्किटने दिलेलं असतं, तुम्ही परत त्या सर्किटकडे गेलात तर त्या सर्किटची स्टेट असते ते त्याचं आधीचं आउटपुट असतं. याचाच अर्थ काय, त्या सर्किटमध्ये मेमरी असते. म्हणजेच त्या सर्किटने जे आउटपुट दिलेलं असतं ते त्याच्यामध्येच स्टोअर केलेलं असतं, असं गृहीत धरायचं. आणि मग प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही त्याला इनपुट सप्लाय करणार तेव्हा आउटपुट is not only dependent on that input but the state of that circuit also, which is nothing but its memory, or you can say it is a third variable. The original output, a previous output, is considered as a third input variable. So that particular circuit is called a memory circuit. आणि कॉम्बिनेशनल सर्किट म्हणजे काय, तर ज्याला स्वतःची स्टेट नसते, आउटपुट इज ओनली डिपेंडंट ऑन इनपुट व्हॅल्यूज ऑफ ए अँड बी. समजलं का. सो इफ देर इज अ कॉम्बिनेशनल गेट or there is a combinational logical block or if there is a combinational circuit, then only A and B's values determine the output.
no तिसरा व्हेरिएबल. बट इन केस ऑफ सिक्वेन्शियल सर्किट ए आणि बी बरोबर त्याचं आधीचं आउटपुट जे मेमरीमध्ये स्टोअर केलेलं आहे आणि जे आता परत वाचता येत आहे, that value or that bit is also considered for calculating output. So essentially you can say if A and B are two input variables of a sequential circuit, then to give you output variable, a third input parameter is also considered, which is a memory, which is previous output value. आता ते कशासाठी कुठे वापरायचं, कशासाठी वापरलं जातं, ही सगळी इंडिव्हिज्युअल छोटी छोटी डिव्हाइसेस आपण पुढच्या सेक्शन मध्ये पाहणार आहोत. सध्या तुम्हाला काय लक्षात घ्यायचंय, देर आर ओनली टू टाइप्स ऑफ लॉजिक ब्लॉक्स. वन इज कॉम्बिनेशन whose output is only dependent on input variables, and the sequential circuit's output is dependent on its input variable and its state, which is also called its memory, which is something stored inside it, which is nothing but its original output value, which has been stored inside that for future use. So these are combinational and sequential circuits. Okay. आता मी तुम्हाला जो अर्थ तिकडे सांगितला तोच इकडे परत रिपीट केलेला आहे. टाइप्स ऑफ लॉजिक सर्किट्स अँड देअर कन्स्ट्रक्शन. कॉम्बिनेशनल सर्किट. इनपुट व्हॅल्यूज एक्सप्लिसिटली डिटर्मिन द आउटपुट. जसं मी तुम्हाला सांगितलं, फक्त इनपुट व्हॅल्यूज वर आउटपुट व्हॅल्यू डिपेंडंट असते, सिन्स दे डोंट हॅव अ मेमरी. गेट्स आर कंबाइंड इनटू सर्किट्स. प्रत्येक गेट एकमेकाशी कनेक्ट केले जातात आणि ह्याचं इनपुट वापरून ह्या गेटचं जे आउटपुट आहे ते दुसऱ्या कोणाला तरी इनपुट म्हणून दिलं जातं. मग त्या गेटला जी इनपुट्स आहेत, डिपेंडिंग अपॉन नॉट गेट आहे का, अँड गेट आहे का, दोन इनपुट आहेत की सिंगल इनपुट आहे, त्याच्यावरून तो आउटपुट देतो. असं करत करत कॉम्बिनेशनल सर्किट मधून जेवढी तुम्ही गेट कनेक्ट केलेले असाल, शेवटचं गेट विल गिव्ह यू द final output result. Using combinational logic, we can make couple of large logic building blocks that we use heavily, and we discuss the design of structured logic that can be automatically implemented from a logic equation or truth table by a translation program. म्हणजे आता तुमचं ट्रूथ टेबल मोठं असेल आणि कंडिशन्स कॉम्प्लिकेटेड असतील तर मल्टिपल कॉम्बिनेशनल सर्किट्स एकमेकाशी जोडून मोठं सर्किट बनवलं जातं. ठीक आहे. Sequential circuit. Output is a function of the input values and the existing state of the circuit. That is, the output can depend on present and past values. म्हणजेच काय, त्या past values ह्या सर्किटने लक्षात ठेवलेल्या आहेत. ह्या सर्किटला स्वतःचा मेंदू आहे. आता ते इलेक्ट्रॉनिकली कसं स्टोअर होतं, इलेक्ट्रिकली कसं स्टोअर होतं, त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाहीये. आता सध्यापुरती, नंतर पर्टिक्युलर एका एक्झाम्पल मध्ये ही मेमरी कशी स्टोअर केली जाते, हे आउटपुट कसं त्याच्यामध्ये परत परत स्टोअर केलं जातं, म्हणजे प्रत्येक वेळी तुम्ही व्हिजिट केलात त्या सर्किटला की ते आउटपुट आपल्याला दिसतं, ते कसं, त्याचं एक एक्सप्लेनेशन पुढच्या वेगवेगळ्या टाईपच्या सर्किट्स मध्ये आहे, जे पुढचं लेक्चर किंवा त्याच्या पुढचं लेक्चर आहे. सो there are two circuits, combinational circuit and sequential circuit. All right, this is the diagram. हा डायग्राम आपण बघितला होता. आपण अरिथमॅटिक अँड लॉजिक युनिट बघितलं होतं. त्याच्यामध्ये ही कॉम्बिनेशनल सर्किट जे आहे, हे कॉम्बिनेशन सर्किट अरिथमॅटिक लॉजिक युनिट मध्ये अरिथमॅटिक करतं किंवा लॉजिक एक्झिक्यूट करतं, बरोबर ना. पण याचं आउटपुट फक्त एक्सटर्नल इनपुट वर डिपेंडंट असतं आणि फक्त ही एक्सटर्नल इनपुट घेऊन तो कॉम्बिनेशनल सर्किट आउटपुट देतं. पण तसंच त्याच्यामध्ये आपण रजिस्टर नावाचा प्रकार बघितला होता. रजिस्टर इज नथिंग बट अ मेमरी एलिमेंट. आणि त्या रजिस्टर मध्ये एकदा त्या रजिस्टरने जी आउटपुट व्हॅल्यू दिली होती, ती आउटपुट व्हॅल्यू त्या रजिस्टर मध्ये स्टोअर्ड असते. म्हणून तुम्ही जेव्हा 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 त्या रजिस्टरला व्हिजिट कराल, तेव्हा तेव्हा तुम्ही ती व्हॅल्यू रीड करू शकता. म्हणजेच त्या पर्टिक्युलर रजिस्टरला मेमरी असते. समजलं की नाही. तर मला वाटतं आपलं हे बेसिक लॉजिक गेट्स जी आहेत, हे आपण इथेच थांबवूया आणि आपण ह्याच्या पुढच्या लेक्चरमध्ये ही गेट्स वापरून वेगवेगळ्या प्रकारची सर्किट, वेगवेगळ्या कंडिशन्स, वेगवेगळ्या अरिथमॅटिक करण्यासाठी कशी बिल्ड केली जातात
हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहूया. तर आता आपण हे बेसिक गेट्स लेक्चर इथेच थांबवूया. मी अशी आशा करतो की तुम्हाला हे लेक्चर समजलं असेल आणि तुम्ही आता माझ्या पुढच्या लेक्चरची वाट पहा. बाय बाय.